मी जयश्री यशवंत मटकर, राहणार कांजूरमार्ग. हे असं तिकीट आम्हाला मिळाल्यामुळे नितेश राणे साहेबांचं खरंच मनापासून आभार आहेत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे हे आम्ही आता पहिल्यांदाच हा प्रवास करतोय. सगळ्यात महत्वाची गोष्ट माझी आई आहे, तिचं खूप वर्षाची आहे, असल्या कारणानं खूप आनंद वाटला की तिला व्यवस्थित जाता येते. म्हणून खरंच अगदी नितेश राणे सरांचं खूप आभार आहे मनापासून. अगदी खूप चांगलं केलं. हे पहिलंच वर्ष असल्या कारणानं असंच आम्हाला दरवर्षी प्रवास करायला मिळू दे, हीच त्यांच्याकडे नम्र विनंती.